आज भाजपची विदर्भाची बैठक जी आहे ती अमित शहांच्या उपस्थितीत पार पडली आणि या बैठकीमध्ये आगामी विधानसभाच्या निवडणुकीच्या दृष्टीनं कानमंत्र जो आहे तो कार्यकर्त्यांना देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी खासदार अनिल मुंडे आहेत. विदर्भातल्या 45 जागा जिंका, 42 जागा जरी जिंकल्या तरी विजय मिरवणूक काढू नका अशा पद्धतीनं कानमंत्र जो आहे तो या ठिकाणी दिला आहे आणि सूचना देखील कार्यकर्त्यांना अमित शहांनी केल्याचं सांगितलं जात आहे. नेमकं काय मार्गदर्शन या बैठकीत केलं? विदर्भ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. 2014 अतिशय चांगलं यश विदर्भाने दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार बनवण्याकरता विदर्भामधून अतिशय चांगली सुरुवात यश प्राप्त झालं पाहिजे आणि त्यासाठी भारताचे गृहमंत्री आणि लोहपुरुष अमितजी शहा यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानं कार्यकर्ते इतके उत्साहित झाले म्हणजे आता रणांगणावर लढण्यासाठी सैनिक जसा जातो त्याप्रमाणे उत्साहाने कार्यकर्ते बाहेर निघाले आणि त्यामुळं आजची ही बैठक म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या विजयाची नांदी आहे असं निश्चितपणे मी म्हणेन. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना रोखणं हे देखील काम असल्याचं त्यांनी बैठकीत निश्चितच, कारण शरद पवार उद्धव ठाकरेंनी शरद पवारांनी महाराष्ट्र खराब केला आहे. म्हणजे जाती जातीचं विष कालवलं असेल ते शरदचंद्र पवार यांनी कालवलं. उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये तर तुम्हाला माहीत आहे 100 कोटीचे व्यवहार कसे होत होते. त्या मनसुख हिरेनसारख्या निष्पाप माणसाला पोलिसांनी मारलं आणि नुसतं मारलंच नाही तर त्याचं प्रेत खाडीत फेकून दिलं की सापडलं नाही पाहिजे असे असं गुन्हेगारीसाठी पोलीस वापरले जात होते. शेतकऱ्यांवर अन्याय होत होता, शेतकऱ्यांचे कृषी पंप कापले जात होते, कोण गारपीट झाली तरी मदत मिळत नव्हती, महिला असुरक्षित होत्या, साधू असुरक्षित होते, पालघरमध्ये मारले गेले आणि असं सरकार हे सर्वसामान्यासाठी म्हणजे अतिशय घातक सरकार असते आणि त्यामुळे या लोकांना रोखलंच पाहिजे हे म्हणणं अतिशय संयुक्तिक वाटतं मला आणि त्यामुळे तो काही प्रश्नच नाही, जनताच रोखणार आहे त्यांना. विदर्भ जिंकला तर महाराष्ट्र जिंकू अशा पद्धतीने सांगा. विदर्भ बालेकिल्ला आहे. विदर्भ हा गड आहे भारतीय जनता पक्षाचा आणि त्यामुळं आतापर्यंतचा अनुभव असा आहे की विदर्भात सर्वात जास्त जागा भारतीय जनता पक्षाच्या येतात आणि विजयामध्ये मोठा वाटा म्हणजे 35%पेक्षासुद्धा जास्त मोठा वाटा हा विदर्भाचा असतो. तो अर्थ त्याचा आहे. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून आता विरोधक भाजपवर टीका टिप्पणी करताना पाहायला मिळत आहे. या संपूर्ण विषयावर सुद्धा या बैठकीत काही चर्चा झाली? नाही, चर्चा नाही झाली, पण किती दुतोंडी आहे विरोधक. म्हणजे विरोधी पक्षनेता अंबादास दानवे याचं स्टेटमेंट मी पाहिलं, त्यांनी म्हटलं होतं त्या अक्षय शिंदेला दिसल्याबरोबर गोळ्या घाला, नंतर त्या सामनामध्ये अग्रलेख आला होता की तेलंगणासारखं सरकार का करत नाही, हैदराबाद मारले तर मुंबईत का मारत नाही. आणि आता जो मारल्या गेला त्यांनी हमला केला आणि पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळ्या झाडल्या, तर आता हे म्हणतात की बा तुम्ही का मारलं, म्हणजे एकीकडून मागणी करायची मारा. आणि यांच्या काळात काय होतं, यांच्या काळात एन्काउंटर सोडा निष्पाप असलेल्या मनसुख हिरेनला, ज्या मनसुख हिरेनचा कोणताही गुन्हा नव्हता त्याला पोलिसांनी मारलं होतं, सचिन वाझेंनी मारलं होतं, त्या शर्मानी मारलं होतं. आणि तेही कशासाठी की पोलिसांचे सरकारचे गुन्हे, गृहमंत्री अनिल देशमुखांचं पाप, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे गुन्हे हे लपावे, याच्यावर पडदा टाकावा म्हणून त्या मनसुख हिरेनला मारलं होतं निष्पाप माणसाला. इथे तर बलात्कारी मृत्यू पावला आहे. जनतेमध्ये समाधान आहे. जनता म्हणते निसर्गाने चांगला न्याय दिला, देवाने चांगला न्याय दिला, देवाभाऊनी चांगला न्याय दिला. कशी तरी होते खासदार अनिल बोंडे, कॅमेरामन सचिन सयामसह विवेक गावंडे, TV9 मराठी नागपूर. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.